नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। दिवाळी फराळ विशेष आज आपण खमंग आणि कुरकुरीत तिखट शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे, पाव कप तेल घेतलेला आहे मोहन घालण्यासाठी, चवीपुरतं मीठ, 1/4 टीस्पून हिंग, 1/4 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धने जिरेची पूड, 1 टीस्पून सफेद तीळ, अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। आपण जो 2 कप मैदा घेतलेला तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आपण जे तेल घेतलेलं ते मी गरम करून घेतलेलं आहे। तर सर्व तेल मी ह्या मैद्यावरती घालून घेते। आता आपण हे चमच्याने एकजीव करून घेऊया। हातानेच आपण हे तेल मैद्याला व्यवस्थित चोळून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे असं आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। याने शंकरपाळी खूप छान होते। आपण तेलाचं जे मोहन यामध्ये घालून घेतलेलं ते मी मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे। हे बघा, या प्रकारे मस्तपैकी मूठ सुद्धा वळली जातीये। यामध्ये आपण आता सर्व जिन्नस घालून घेणार आहोत। हळद, लाल तिखट, हिंग, धने आणि जिरेची पूड, मीठ, सफेद तीळ, ओवा आपण हातावरती थोडासा असा चोळून घालूया, याने स्वाद खूप छान येतो। आता हे सर्व जिन्नस आपल्याला ह्या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत। सर्व जिन्नस आपण पिठामध्ये एकजीव करून घेतलेले आहेत। आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे। लागेल तसंच आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घेणार आहोत। मैदा भिजवल्यानंतर मऊ पडतो, त्यामुळे आपण हे पीठ थोडंसं घट्टसर भिजवणार आहोत। तर हे पीठ मी मळून घेते। पीठ इथे मळून झालेलं आहे। हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे। तेल लावून आपण थोडंसं मळून घेऊया, जेणेकरून हे पीठ कोरडं पडणार नाही। हे बघा, या प्रकारे आता आपण हे झाकून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। साधारणतः अर्धा तास झालेला आहे। आता आपण शंकरपाळ्या तयार करायला घेणार आहोत। तर इथे आपलं पीठ सुद्धा मुरलेलं आहे। तर आपण हे मिनिटभर असं मळून घेऊया। यातला आपल्याला एक मोठा गोळा काढून घ्यायचा आहे। उर्वरित पीठ आपण झाकून ठेवूया। थोडंसं आपण हे पोळपाटावरती असं मळून घेऊया। हे बघा, थोडं चपटं करून घ्यायचं आहे। आता आपण हे लाटून घेऊया। पीठ वगैरे लावायची अजिबात गरज नाहीये, हे असंच देखील लाटलं जातंय, त्यामुळे आपण हे लाटून घेऊया। चपातीच्या आकाराची आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि जाडीला सुद्धा आपण एकदम पातळ लाटलेली आहे। इथे मी एक कापणी घेतलेली आहे, याच्या मदतीने आता आपण ही कट करून घेणार आहोत। तुम्हाला आवडतील तेवढ्या आकाराच्या तुम्ही इथे शंकरपाळ्या पाडून घेऊ शकता। इथे आपल्या शंकरपाळ्या पाडून तयार झालेल्या आहेत। आता आपण ह्या तळून घेऊया। गॅसवरती कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये शंकरपाळ्या सोडून घेऊया।
बारीक गॅसवरतीच आता आपण ह्या तळून घेणार आहोत। ह्या शंकरपाळ्या तळायला जास्त वेळ लागत नाही। हे बघा, मिक्स करून घेऊया। हलक्या सोनेरी रंगावरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत। शंकरपाळी आपली तळून झालेली आहे। आता आपण ही काढून घेणार आहोत। हे बघा, उर्वरित सर्व आपण याच प्रकारे तयार करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली तिखट शंकरपाळी बनून तयार झालेली आहे। दिवाळीचा फराळ हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय। दिवाळी फराळाच्या पारंपरिक पदार्थांमध्ये शंकरपाळी असतेच। घरोघरी पारंपरिक पद्धतीने शंकरपाळी केली जाते। गोड व खारी शंकरपाळीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दाखवलेली आहेच। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिखट कुरकुरीत शंकरपाळी कशी करायची ते पाहिले। तर दिवाळी फराळ विशेष तिखट शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका दिवाळी फराळासह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।